महाराष्ट्रातील ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी CNI महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि आमची बातमी जलद पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा। CNI महाराष्ट्र न्यूज तुमचे आमचे सर्वांचे। पारंपरिक पिकाला फाटा देत तृप्ती हर्बल ॲग्रो अँड बायोटेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमार्फत वेगवेगळ्या वनस्पती औषधांची लागवड करून खऱ्या अर्थाने शेतकरी आत्मनिर्भर बनू शकतो हे या कंपनीने शाश्वत दाखवून दिले आहे। नांदेड, लातूर, बीड या जिल्ह्यात आतापर्यंत शेतकऱ्यांनी जवळपास एका एकरमधून कमीत कमी 1.5 लाख रुपये तर काही शेतकऱ्यांनी 5 लाखांपर्यंत उत्पन्न कमवलेलं आहे। अश्वगंधा ही वनस्पती औषधी पीक असून कमी कालावधी व कमी मेहनतीतून जास्त उत्पन्न घेता येते। यामध्ये कुठलीही रासायनिक खते फवारणी नसल्यामुळे जमिनीची सुपीकताही टिकून राहते। एकरी 20,000 रुपये याला खर्च येतो। तसेच याची जूनपासून तर नोव्हेंबरपर्यंत केव्हाही लागवड केव्हाही करता येते। कोणत्याही जमिनीत हे पीक येत असल्यामुळे व 100% नॅचरल असल्यामुळे याची मागणी मोठ्या प्रमाणात निर्माण झाली आहे। म्हणून शेतकऱ्यांनी या पिकाकडे वळावे असे आवाहन डॉक्टर मच्छिंद्र मुंडे यांनी केले आहे। तसेच अश्वगंधा या पिकाबरोबर कंपनीमार्फत काळा गहू, सोनामोती गहू, अक्कलकरा, शतावरी, सर्पगंधा, सफेद मुसळी, चिया, महागोणी या वनस्पती औषधी पिकाची लागवड करून शेतकऱ्यांनी आत्मनिर्भर व्हावे। आतापर्यंत चालू वर्षी औरंगाबाद, नगर, बीड, बुलढाणा, सोलापूर, नांदेड, परभणी, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, जालना, जळगाव या जिल्ह्यात 10,000 एकरपर्यंत लागवड केली असून हे वनस्पती औषधी पिकाला वेगवेगळ्या कंपन्यांकडून मोठी मागणी आली असून कंपनी स्वतः प्रोसेसिंग युनिट निर्माण करत असल्यामुळे कच्चा माल दर्जेदार व पक्का मालही दर्जेदार निघणार असल्यामुळे विषमुक्त व नॅचरल प्रॉडक्ट ग्राहकाच्या हातात पडणार आहे। तसेच कंपनीने बऱ्याच पिकांवर असणाऱ्या अनेक रोगांवर नॅचरल औषधाची निर्मिती केली आहे। यातून वेगवेगळ्या पिकाचेही उत्पन्न वाढत आहे व शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर समाधान बघायला मिळत आहे। याबरोबर माणसाच्या शारीरिक आजारावर जसे शुगर, पाइल्स, स्त्रियांचे आजार यावर देखील अनेक औषधी बाजारात आणले आहे। तृप्ती हर्बल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या कामाची दखल शासनाने घेतली व कंपनीचे MD डॉक्टर मुंडे यांना डॉक्टरेट ही पदवी बहाल केली। यासह दादासाहेब फाळके पुरस्कार, छत्रपती शिवाजी महाराज गौरव अवॉर्ड देखील त्यांना जाहीर झालेला आहे। यावेळी सर्व जिल्हा व तालुका प्रतिनिधी उपस्थित होते। CNI महाराष्ट्र न्यूज साठी जितेंद्र लिंगायत, औरंगाबाद। आता जवळजवळ 35 दिवस झाले की तुम्हाला एवढंही अंतर कुठमध्ये दिसणार नाही, रिकामा प्लॉट तुम्हाला कसा दिसणार नाही। आता त्याच्यात मध्ये फिरता येण्यासाठी मला ती उगवलेलं मोडावं लागते, एवढा प्लॉट जबरदस्त आहे। आता तुम्ही 1.5 वर्ष सगळ्यांनी तयार नाही केलं, उद्या केलं मी आडव केले, थोडस डोकं वेगळं लढले तुमच्या डोक्यासारखं नाही, कारण वेगळं करण्याची माझी ताकद। मार्गदर्शनला आपलं वेळोवेळी, मला काही तुमचा तालुका प्रतिनिधी माहित नाही ना कोण माहित नाही, मला फक्त मुंडे सर माहित आहे। बियाणीच्या 11,700 रुपये आपल्याला पेमेंट मिळालेला आहे त्याचं पूर्ण 11,700 रुपयाचा भाव लागला। 15 क्विंटल बियाणं होतं, कॅल्क्युलेशन मला येत नाही, तुमचं कॅल्क्युलेशन तुम्ही करा। मुळी आता 12 क्विंटल मुळी आहे सध्या, आता तुम्ही ऑनलाईन भाव जरी बघितले 40,000 ते 42,000 एक नंबर मुळीचा भाव आहे, 30,000 ते 35,000 रुपये दोन नंबर मुळीचा भाव आहे, आणि 18,000 ते 35,000 तीन नंबर मुळी म्हणजे ऍव्हरेज जीवन का आपण त्याचा भाव आता सध्या ऑनलाईन भाव तुम्ही टाका तुम्हाला आज बघायला मिळते। त्याच्यामुळं त्या ऍव्हरेजनं जरी समजा 30,000 रुपये जरी भाव पकडला तरी 12×36 3,50,000 रुपयाचं उत्पन्न आहे। पण मी जे सांगितल्याप्रमाणे 2025 पर्यंत हे सगळे जे असे जे काही अवॉर्ड आहेत आपल्या प्रत्येक तालुका प्रतिनिधीला भेटलेच पाहिजे। त्याच वेळेस की
आपले जे काही 100 सगळे जे काही तालुका प्रतिनिधी असतील आणि जे आपल्या 100 लोकांचं प्रॅक्टिकल भारतामध्ये प्रत्येक अवार्ड वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे अवार्ड असतात आणि खूप सारे एक प्रेझेंट म्हणजे आपण काय कष्ट करतोय किंवा कशा पद्धतीने करतोय तृप्ती हर्बलचा. आणि मी मगाशी एक सांगताना एक विषय राहून गेला होता तरी तुम्हाला सांगितलं एपीओ संदर्भातलं चालू वर्षी शासनाने खूप मोठं अवार्डचं जे काही प्लॅनिंग केलेलं आहे शेतकऱ्या संदर्भात पहिल्यांदा असं घडत आहे की भारत रत्नासाठी जे काही एपीओ कंपन्या आहेत त्यांचं नॉमिनेशन मागवलं जात आहे. पहिल्यांदा असं घडतंय. आता नॉमिनेशन कशा पद्धतीने आपण तेवढेही नाही पण मी तुम्हाला एकच शब्द देऊ इच्छितो की ज्यावेळेस आपल्या 100 एपीओ कंपन्या चालू असतील म्हणजे रनमध्ये असतील आणि जे आपलं कार्य बघून आपण शासनाला अवॉर्ड न मागता त्यांनी आपल्याला विचारलं पाहिजे की खरंच तुमचं काम जे झालेलं आहे त्याच्याबद्दल